आता होणारा सामना रत्नदीप पाटीलवाडी वर्सेस नवराई पावनाई मामुरवाडी. बॉलर नेम संघाकडून पहिले षटक घेऊन आला परेश. तसेच रत्नदीप पाटीलवाडी संघाकडून स्ट्राईक राहिला तो डावखुरा फलंदाज पंचम समर्थ. पहिला चेंडू विकेटचे कटर आहे. उत्कृष्ट क्षेत्र संपूर्ण एकदा मिळवण्यात यश मिळालंय. आता स्ट्राईक लावाय तो समर्थ. पुण्याच्या परेश आपला बॉलिंग मार्ग तयार. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल करताना नवलाई पावनाई संघ. पुन्हा एकदा परेश सामना करेल तो समर्थ. जोरदार फटका द्या षटकार असावा आणि पहिल्या चेंडूवरती समर्थ याने षटकार ठोकलाय. या 6 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्येत बदल होते. संघाची धावसंख्या होते 2 बाद 7 धावा. पहिले षटक चालू असताना 2 बाद 7 धावा. अतिशय धडाकेबाज अशी फलंदाजी करतोय तो समर्थ. पुन्हा एकदा परेश. पोह्या चेंडूवरती किती धावा मिळतात. पुन्हा एकदा इंचासाठी होणार आहे. थोडे झिरवण्याची शक्यता आणि इथे झिरबड होऊन तंबूत पडतोय तो समर्थ. पहिला धक्का बसतोय तो रत्नदीप पाटीलवाडी संघाला समर्थ याच्या रूपात. पहिल्या चेंडूवरती षटकार आणि दुसराही चेंडू षटकार मारण्याच्या नादात झिरबड होऊन तंबूत पडतोय समर्थ. सामना 20 चेंडूंचा राहील याची दोन्ही संघाने नोंद घ्यायची. एकच आहे आता. समर्थाची जागण्यासाठी आला होता दीपराज. हा देखील एक चांगला बॅट्समन आहे रत्नदीप पाटीलवाडी संघाचा. परेश सामना करेल तो नवीन फलंदाज दीपराज. पुढे मारण्याचा प्रयत्न. चेंडू बॅटची कडे घेऊन येते रक्षक मागे. चेंडू सरळ डिजिटल बॉक्स मध्ये. पंचांचा एक धावीचा इशारा. या एका धावीच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत बदल होते. संघाची धावसंख्या होते 8 धावा. 1 गडी बाद 8 धावा. पुन्हा एकदा परेश सामना करेल तो दीपराज. जोरदार फटकेबाजी करण्याचा नादात दिसतोय तो दीपराज. उत्कृष्ट फेकला चेंडू कव्हरच्या दिशेने ड्राईव्ह केलाय. इतके उत्कृष्ट क्षेत्ररक्षण एका खेळावरती समाधान मानावं लागतं ते दीपराजाला. एका धावीबरोबर 5 षटक संपल्याचा इशारा. पहिल्या षटका अखेरीस रत्नदीप पाटीलवाडी संघाची धावसंख्या होते 1 गडी बाद 9 धावा. 1 गडी बाद 9 धावा. वैयक्तिक पद्धतीने पहिले तसेच संघाकडून दुसरे षटक घेऊन आला तो अथर्वचा सामना करेल तो दीपराज.
आता षटकातील पहिला चेंडू घेऊन सामना दीपराज पुढे मारण्याचा प्रयत्न करतो. चेंडू ऑफसाईडच्या दिशेने खूपच बाहेर फिरलेला. सुट्ट्या झाल्या माझ्या पंचाचा डेट बॉलचा इशारा. एकच झाली आहे, दोन पाहिजे झाल्या कोणाच्या, एकच झाली ना. हो एकच, एक हाफ डे केला होता ना मी 12 वाजेपर्यंत. पुन्हा एकदा अथर्व आपल्या बॉलिंग मार्ग तयार. सामना करेल तो दीपराज. पुन्हा एकदा चेंडू ऑफसाईडच्या फटकावलाय. गेल खाली कोणी नाही, एक शॉट पूर्ण केले. थोडेसे गच्चा क्षेत्ररक्षण आणि याचा फायदा होतोय तो दीपराजाला. त्याच्या संघाला 2 धावा मिळतात त्या दीपराजाला. त्या 2 धावांच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत वेगळे होते. संघाची धावसंख्या होते 1 गडी बाद 11 धावा. 1 गडी बाद 11 धावा. पुन्हा एकदा अथर्व. सामना करेल तो दीपराज. अफूटपर्यंत चेंडू पुरवून राय केला औषध समोर. इतके क्षेत्ररक्षण, परंतु 2 धावा घेण्यापासून रोखू शकले नाही ते क्षेत्ररक्षक. प्रॅक्टिस असते त्यांची प्रॅक्टिस आहे त्यांची. ह्याच ग्राउंडवर असाच ग्राउंड आहे त्यांचा. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा बदल करताना नवलाई पाहुणा संघ. पुन्हा एकदा अथर्व. सामना करेल तो दीपराज. छोटा चेंडू लांबीने दिसू शकता आहे. एक धाव पूर्ण केले. दुसऱ्या क्षेत्ररक्षण दुसऱ्या प्रयत्न धोका होण्याची शक्यता. आणि अतिरिक्त स्वरूपात आणखी एक धाव. इथे एकूण 3 धावा मिळतात त्या रत्नदीप पाटीलवाडी संघाला. काहीच गचा असा क्षेत्ररक्षणाचा नमुना बघायला मिळतोय तो नवलाई पाहुणे संघाकडून. त्या 3 धावांच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत बदल होते. संघाची धावसंख्या होते दुसरे षटक चालू असताना 1 गडी बाद 16 धावा. पुन्हा आता डावखरा फलंदाज लेग सरची बाहेर फेकण्याची निश्चितच त्यांचा वाईट बॉलचा इशारा. अथर्व तो पंच उंचासाठी चेंडू गौरव सत्कार असावा आणि पंचमीच्या बॅटून निघालेला सनसनीत खणखणीत षटकार. या 6 धावांच्या मदतीने संघाच्या धावसंख्येत बदल होते. संघाची धावसंख्या होते 23 धावा. 1 गडी बाद 23 धावा. पुन्हा एकदा सर्व सामना करेल तो पंचमी. आता पंचाळी षटक संपल्याचा इशारा. एक निर्धाव चेंडू फेकला होता तो अथर्व याने. 2 षटका अखेरीस रत्नदीप पाटीलवाडी संघाची धावसंख्या होते 23 धावा. 1 गडी बाद 23 धावा. उद्या परत गाडी टाकायला भेटणार नाही. कालच झालं. ह्यांची केला नाही गाडी. तिथंच लावलेली आहे. त्याचा किती खर्च म्हणजे बॉलर नेक्स्ट
वैयक्तिक कडील पहिले तसं संघाकडून तिसऱ्या षटक घेऊन आला संकेताचा सामना करेल तो दीपराज सुपर चेंडू पूर्ण केले आणि ते एकाच धावावरती समाधान मानायला गेले दीपराज आला. पुन्हा एकदा संकेत कोचिंग आहे ना. आता मात्र संकेताचा सामना करेल तो डावखुरा फलंदाज पंचम. संकेत सामना करेल तो पंचम. वेगसाठी दिशेने बाहेर घेतलेले चेंडू निश्चितच पंचांचा वाईट बॉलचा इशारा. अतिरिक्त धावसंख्येत भर तसेच संघाच्या धावसंख्येत भर. संघाची धावसंख्या होते एक गडी बाद 25 धावा. एक गडी बाद 25 धावा. संकेत की 50 जोरदार ड्राईव्ह केलेला चेंडू नैसर्गिक अर्थाने चेंडू सुटतो आणि आता फायदा होतो तो पंचमी आला. 4 धावा मी त्याचे पंचमी आला त्याच्या संघाला. या 4 धावांच्याच मदतीने संघाची धावसंख्या होते एक गडी बाद 29 धावा. एक गडी बाद 29 धावा. आपला पहिला विकेट गमावल्यानंतर अतिशय उत्कृष्ट अशी फलंदाजी करताना दिसतो रत्नादीप पाटीलवाडी संघ. पुन्हा एकदा सामना करेल पंचाब. फॉरवर्ड टप्पा चेंडू एकदा पूर्ण केले. बहुतेक डिक्लेअर बॉक्स होईल आणि पंचांचा एक डिक्लेअरचा इशारा. अरे बॉल झुललो काय तू म्हणतो काय मेलन तुम्हाला काय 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 शॉट पुन्हा एकदा संकेत सामना करेल तो पंचाब. तुमचा समाजाला फटका झेलवण्याची शक्यता आणि ते झेलगा देऊन तंबूत करतो तो पंचम. दुसरा धक्का बसला तो रत्नादीप पाटीलवाडी संघाला पंचमाच्या रूपात. वैयक्तिक 12 धावांवरती काळ धरून तंबूत करतो तो पंचम. या 12 धावांमध्ये एक षटकार आणि एक चौकाराचा समावेश. बॅट्समॅन दोन आहे पंचमाची जागांसाठी आलाय तो तेज. सुपर चेंडू लॉंगा पेटच्या फटका आलाय. तिथे उतरू शकतो एक धाव पूर्ण केले. 15 षटक संपल्याचा इशारा. 3 षटका अखेरीस रत्नादीप पाटीलवाडी संघाची धावसंख्या होते 2 गडी बाद 31 धावा. 2 गडी बाद 31 धावा.
बॉलर नाही अंतिमसाठी घेऊन आला तो प्रणय सामना करेल तो ते चेंडू आपल्या पक्षाला पहिलाच चेंडू मुलगा सुटला होतो प्रणयाने पुन्हा एकदा प्रणय सामना करेल तो ते समोर जोरदार सुटलेला फटका थोडेसे गती क्षेत्ररक्षण आणि ते सहजरित्या 2 धावा पूर्ण केल्यात या गच्या क्षेत्राच्या नुसार 2 धावा मिळाल्या तेज झाला त्याच्या संघाला त्या 2 धावांच्याच मदतीने धावसंख्येत बदल होते धावसंख्या होते ती 2 गडी बाद 31 धावा पुन्हा एकदा प्रणय आता मात्र आपल्या बाहेर सुटलेला चेंडू पण त्यांचा वाईट बॉलचा इशारा असेल ते धावतीत होतो तेच तिसरा धक्का बसतो ते रत्नागिरी पाटील संघाला बॅट्समॅन ठीक आहे जागा निघून होतो धीरज पुन्हा प्रणय इथे एकाच धावेवरती समाधान मानावं लागते ते दुसरा झाला आता मात्र स्ट्राईकला आला तो नाही आले धीरज पुण्यात नाही सामना करेल तो धीरज सगळं टप्प्यात चेंडू पटकावला आहे याच्या क्षेत्ररक्षण एकदा पूर्ण केले दुसऱ्या प्रयत्नात ते धोकावण्याची शक्यता आणि ते धावचित झाला होतो धीरज वैयक्तिक एका धावेवरती धावचित होऊन कबूल करता येतो धीरज झाल्यानंतर आला तो डावखुरा फलंदाज स्वराज षटकातील शेवटचा चेंडू धावसंख्या होते ती 36 झाला शेवटच्या चेंडूवर बघूया स्वराज मोठी फटकेबाजी करतो ना ते केला चेंडू ते एकच धाव पूर्ण केले आणि एकाच धावावरती समाधान मानतो तो स्वराज तसेच षटक संपल्याचा इशारा 4 षटका अखेरीस रत्नागिरी पाटील संघाची धावसंख्या होती 37 धावा आता 38 धावांचा पाठलाग करताना नवलाई पावनाई संघ ते सोहम यांचीच टीम होती सोहमची प्लेट आणि ब्लू स्टारवाल्यांनी मारला आशिक मारला ते
काय खडबड फुडबड जाते ह्या तरी काढ म्हणा सपाट होईल सगळं हा फक्त बाण उचलायचे. शेती करतच काय नको नाही वाटत दिसत नाही शेती नाही करत ते. आपल्या ह्याच्यामध्ये ते काढायला. करायचं अजून एक मॅच हा मग काय मग कुठे मग कुठे आता काढवा आई जाऊ नाही काढायला असेल. पहिली बियर शिकवायची कितीला आहे 4 बॅट्समॅनची नावं सांगायचे 5 झालं असतील माझ्या नवलाई पाहुणे संघाकडून स्ट्राईकला आलाय तो 30 तसेच नॉनस्ट्राईकला आहे तो 15. सामनाकडे गती तसा फेकलेला चेंडू आणि ते पहिल्याच चेंडूवरती तिसरा पिच केलं होतं 30 याला उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना दिसतो पंच पहिल्याच चेंडूवरती तिसरा पिच केलं पहिला धक्का बसतो तो नवलाई पाहुणे संघाला बॅट्समॅन नेम
एक धाव पूर्ण केले. या एका धावेबरोबरच नवलाई पाहुणे संघाचं खातं खोलतंय. तसेच अथर्वाचं खातं खोलतंय. आता मध्ये स्ट्राईक झालाय तो धडाकेबाज फलंदाज मंदार. पुण्याचा पंचायत सामनाकडे येतो मंदार. जोरदार मारण्याचा प्रयत्न परंतु चेंडूवरती बीट होतो तो मंदार. एक निर्धाव चेंडू फेकण्यात यश मिळाले ते पंचमीला. पाच लाईक आले. आर्थिक धावांचा पाठलाग करताना दिसतोय तो नवलाई पाहुणे मुंबईवाडी संघ. मी गेलो दोन राहिले. लेफ्ट दिशेने जोरदार सत्कारला फटका. थोडेसे गटार क्षेत्ररक्षण आणि ते सर्वाधिक 2 धावा पूर्ण केल्यात. त्या 2 धावांच्याच मदतीने संघाच्या धावसंख्येत बदल होतोय. संघाची धावसंख्या होते 3 धावा. पहिले षटक चालू असताना एक गडी बाद 3 धावा. पहिल्या षटक प्रगती पथावर. माझ्या जर गाडी चालवत असेल तर पोचलेलं नको तो. चेंडूची बीट झाला तो मंदार. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी म्हणावी लागेल ती पंचमीची. तसेच पंचांचा षटक संपल्याचा इशारा. पहिल्या षटकाअखेरीस नवलाई पाहुणे संघाची धावसंख्या होते 1 गडी बाद 3 धावा. 1 गडी बाद 3 धावा. या सामन्यामध्ये जो संघ विजयी होईल त्याचा सामना भीमराज फणसळे संघासमोर त्वरित करण्यात येईल. एकीकडे पाहिजे संघाकडून दुसऱ्यासाठी घेऊन आले तेज. जोरदार मारला फटका. तितके सुत्रू क्षेत्ररक्षण एक धाव पूर्ण केले. एकाच धावाचे समाधान म्हणावं लागतंय ते अथर्वाला. अतिशय संत अशा गतीने चाललेला सामना रत्नदीप पाटीलवाडी वर्सेस नवलाई पाहुणे मुंबईवाडी. पुन्हा एकदा तेज आपलं बॉलिंग मार्कर तयार. पंचांच्या डाव्या बाजूने उजव्या हाताने मारा करेल तो मंदार याला. जोरदार मारण्याचा प्रयत्न परंतु लीग बाय स्वरूपात चेंडू टिकणार बॉक्समध्ये. पंचांचा 1 धावेचा इशारा. काय करूया ते सामना करतो मंदार. 2 तासांवरचा फटका निश्चितच 6 धावांसाठी हा मंदाराच्या पाठवून सणसणीत खणखणीत शक्तिमान षटकार. या 6 धावांच्या मदतीने संघाची वाढती धावसंख्या होती 1 गडी बाद 11 धावा. 38 धावांचा पाठलाग करताना दिसतोय तो नवलाई पाहुणे संघ. तसेच लाईनमन युवक सावरांचे उत्कृष्ट मार्गदर्शन.
सर्व लाईनसाठी लाईन वर नाही येऊन बसतो मी. पुण्यासाठी सामना करेल तो मतदार पुन्हा तो जोरदार मारला फटका यावेळी बहुतेक पंचांचा 4 धावांचा इशारा. क्षेत्ररक्षण करण्याचा चांगला प्रयत्न केला होता तसंच पाटीवाडी संघाच्या क्षेत्ररक्षकाने, परंतु चेंडू रोखण्यात काही यश नाही मिळालेलं. या 4 धावांच्या मदतीने संघाची धावसंख्या होते 15 धावा. एक गडी बाद 15 धावा. जोरदार फटकेबाजी करण्याच्या नादात दिसतोय तो मंदार. पुन्हा ते सामना करेल तो मंदार. अतिरिक्त स्वरूपात एक धाव पूर्ण केले. पंचावन्न षटक संपल्याचा इशारा. 2 षटका अखेरीस संघाची धावसंख्या होते 16 धावा. एक गडी बाद 16 धावा. अजून देखील 12 चेंडू मध्ये 21 धावांची गरज. 12 चेंडू 21 धावा. माफ करा 10 चेंडू 21 धावा. 5 बॉलचे ओव्हर केला नाही म्हणतोय तू. डबल धमाका पाहिजे होता. 22 धावा. 6 चेंडू 22 धावा. असेल तर 38 धावांचा पाठलाग करायचा आहे आणि विजयासाठी कंपल्सरी चेस आहे. बॉलरने वैयक्तिक पहिले तसे संघाकडून दुसऱ्या षटक घेऊन होते प्रणय आणि प्रणय आता सामना करेल तो मंदार. आपण फलंदाज मंदार. पुन्हा टप्प्यात चेंडू रेषाचे जोरदार फटका मिसळी करताना चेंडू फुलतो. एक धाव घेऊन गेले दुसऱ्या धावेच्या प्रयत्नात आणि ते सहजरित्या 2 धावा मिळाल्या त्या मंदार याने. हॅलो हा केला होता फोन. तो गाडी चालवतो आहे करतोय बोलला फोन मला. पुन्हा प्रणय सामना करेल मंदार. हा दुसरा चेंडू जोरदार फटकाला लांबाच्या दिशेने नसे का तुम्ही चेंडू फुलतो आणि आता फायदा होतोय तो मंदार याला. 4 धावा मिळते ते मंदार याला त्याच्या संघाला. ऑफिस त्या 4 धावांच्याच मदतीने संघाची धावसंख्या होते एक गडी बाद 22 धावा. धोनी एक गडी बाद 22 धावा. करतो फोन त्याला परत. पुन्हा एकदापणे आपलं बॉलिंग मार्कर करा तयार. सामना करेल तो आक्रमकाचा फलंदाज मंदार. जोरदार मारण्याचा प्रयत्न आणि ते कृपयाची ठेवून संदीप करतो तो मंदार. एक मोठा धक्का बसतो होतो नवनाई पाहुणे संघाला मंदाराच्या रूपात. दुसरा धक्का बसला तो नवनाई पाहुणे संघाला. नवीन फलंदाज संकेत. प्रणय आता सामना करेल तो संकेत. त्याला काही समजलं नाही. निर्धाव चेंडू फेकण्यात येत मिळाले ते प्रणयाला अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करताना दिसतो तो प्रणय.
पुन्हा ते प्रणय सामना करेल तो संकेत जोरदार मारण्याचा प्रयत्न परंतु पुन्हा एकदा चेंडूवरती पीठ होतो तो संकेत पंचांचा षटक संपल्याचा इशारा आले असते ना विजयासाठी 5 चेंडू मध्ये 16 धावांची गरज 5 चेंडू 16 धावा तो राहिला नाही दिसत तसा तुझ्याकडे मगाशी तुम्ही गाडी मागत होतो चार्जिंग होता नाही षटक पहिले आणि संघाकडून अंतिम षटक घेणार तेजस मारला फटका वेगळा छक्का असावा आणि ते खेळ सत्य आउटपुट करतो आणि आता फायदा घेतो तो नवलाई पावणे संघाला इथे 6 धावा घेतात नवलाई पावणे संघाला बॉल घे माझ्याकडे उडवतोच तरी पहिल्या चेंडूवरती छक्का ठोकला तो अथर्वाने पुन्हा एकदा तेजस सामना करेल तो अथर्व करावी एक धाव करण्यात येत नाही आले ते दोन्ही फलंदाजांना अजून देखील 3 चेंडू मध्ये 9 धावांची गरज 3 चेंडू 9 धावा अतिशय रोमांचक सामना 3 चेंडू 9 धावा पुण्याला तेजस आता मात्र सामना करेल तो संकेत जोरदार मारला फटका काय बोलू मी लागला की बाहेर आणि ते पंचांचा 6 धावांचा इशारा या 6 धावांचा पूर्वीने संघाची धावसंख्या होते सेम शक्य 35 धावा स्टाईल पण सेम त्यांची 2 गडी बाद 35 धावा ती बाहेरच तू हा फटका जरा काय केलं तिथली कॅच जायला नाही पाहिजे तिथली कॅच गेली ना या सामन्यात विजयासाठी कंपल्सरी चेस करावा लागेल विजयासाठी 2 चेंडू 3 धावांची गरज 2 चेंडू 3 धावा उठवणार ते सेम तशीच आता नव्हतं उडवणार मार ना नाही हे बॉल दगडावर पडून सुद्धा फक्त आणि जोरात मार नाही हा बॉल पडून सुद्धा फुटतो दगडावर नाही झालं सांगू नाही सगळं सांगतो का दगडावर पडला नाही त्याला ठीक गेला ना बॉल तो चेक केला फुटल्यावर निघाला झाला विषय टाकतोय तर टाकू दे नाही पण आता दुसरा जर पडून फुटला असेल तर असं पण होतं चेक करायचं असतं पण हे बॉला काय फालतूच आहे पुन्हा एकदा संकेत चेंडूवर एकदा पुणे केला दुसऱ्याच्या प्रयत्नात काय झालं 2 धावा पूर्ण केल्यात अरे यार आणि ते धावती धावून प्रमुख करतो तो संकेत वैयक्तिक माहिती काय 7 धावांवरती बाद झाल्याचा संकेत
एकच पाहिजे. अतिशय रोमांचक असा सामना रत्नागिरी पाटीलवाडी वर्सेस नवलाई पावणे मामुरवाडी. विजयासाठी एक चेंडू एक धाव, एक चेंडू एक धाव. नाव बदललं वाटतं. सामन्यात विजयासाठी कंपल्सरी चेस करावा लागेल. त्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची कंपल्सरी चेस. तरी गोळा आहे. आमच्या बरोबर जय माता दी. 34 नाही नाही त्यांनी मारलं नाही आम्ही तेच केलं. एक चेंडू एक धाव. तेजस दर्शन देऊ. आता इकडे लक्ष द्यायला लागेल. तेजस सामनाकडे नवीन आलेला फलंदाज प्रणय. एक चेंडू एक धाव. रोमांचक सामना रत्नागिरी पाटीलवाडी वर्सेस नवलाई पावणे मामुरवाडी. धावणारच ते धावतच नाही. हातला लागू दे म्हणजे झाला मग. हो इथं पण कोच नाही आहे. बॅट लागू दे झाला. हे बॉल पेट नाही. नाही हा धावच होत नाही. तेजस सामनाकडे तो प्रणय. चेंडू फिरतो आणि ते एकदम हेच मिळालंय ते प्रणय आला आणि ते या एका धावेवर विजय होतो तो नवलाई पावणे मामुरवाडी संघ. विजयी संघाचे हार्दिक अभिनंदन. तसेच रत्नागिरी पाटीलवाडी संघाने इथे भाग घेऊन आपले सहकार्य दाखवल्याबद्दल हार्दिक आभार.